संशोधकांनी सादर केलेले आहेत. यातून एक तथ्य समोर आलेलं आहे, जे काय आमची यापूर्वीची परंपरा होती, राजे महाराजा घ्यायचं, मध्य उपहार घ्यायचं आणि गाव खेडी यांचा इतिहासामध्ये महत्वाची भूमिका आहे, त्यांना वंचित व्हायचं, या मध्यवर्ती सत्रामध्ये जवळलेले कार्य आहे. त्यामध्ये स्थानिक इतिहासाला बहुतेक संशोधकांनी प्राधान्य दिलेलं आहे. हा अखिल भारतीय इतिहास परिषदेच्या या प्रयत्नाचं यश आहे आणि म्हणून मध्यवर्ती सत्राचा अध्यक्ष येणार बोलताना मला या ठिकाणी काही उपेक्षित विषय असे आपल्याला स्वातंत्र्य समोर मांडायचे आहेत. का बोलावं की ना बोलावं, कधी कोणत्या राजावर बोललो, मध्यवय कालावधीमध्ये असे किंवा ब्रिटिश कालावधीमध्ये असे ज्या सामाजिक आर्थिक सांस्कृतिक धार्मिक घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडींचा कार्यक्रम भाव शोधणं अत्यंत गरजेचं आहे. इतिहासामध्ये असे अनेक सकारात्मक गोष्टी घडलेले आहेत, त्याकडे नव संशोधकांचं लक्ष जाणं गरजेचं आहे. काही विशिष्ट शहरात या त्या त्या गोष्टींना त्या त्या त्यांच्या कार्याला नेहमीच आपण त्यांना वंदन करतो, त्यांचा उल्लेख करतो. परंतु असे अनेक उपेक्षित शहर पण आहेत, त्यांचा अजूनही नव संशोधक इतिहासासमोर इतिहासकारासमोर अजून त्या गोष्टी घेतलेल्या नाही. उदाहरण मिळतील छत्रपती संभाजीनगर या शहर आपण भावनगरचा शहर असं म्हणतो, परंतु प्रत्यक्षामध्ये या मध्यवर्ती कालामध्ये दक्षिण भारतामध्ये जर कला शिल्पकलेच्या दृष्टिकोनाच्या दृष्टिकोनातून साहित्याच्या दृष्टिकोनातून व्यापाराच्या दृष्टिकोनातून जर दक्षिण भारतातील महत्वाचा शहर असेल तर ते दौलताबाद शहर आहे आणि आजही त्या दौलताबाद शहराला भावनगरमध्ये आहे. या अजूनही आमच्या इतिहासाच्या संशोधनापासून दूर राहिलेला आहे. इतिहासाचे खिंडार भरपूर आहे, परंतु ही इतिहासाचे खिंडार दुबईचे कोणी हे आव्हान या इतिहासकारासमोर आहे, आमच्या समोर आहे, नव संशोधकासमोर आहे. मग ही इतिहासाचे खिंडारेसाठी आम्ही जर बोलणार नसेल लिहिणार नसेल मग समाजामध्ये आम्ही काय मार्गदर्शन करणार आहे, समाजाला मी काय सजेस्ट देणार आहोत. मग मध्यवीन कालावधीमध्ये जे भक्ती संप्रदाय निर्माण झालेले आहे त्यांचे आम्ही वारंवार आहोत. मग कोणत्याही भक्ती संप्रदाय घ्या, त्या भक्ती संप्रदायाची तत्कालीन परिस्थिती, सामाजिक सांस्कृतिक आर्थिक परिस्थिती घ्या, त्या काळाचा विचार करा, मध्यवीन काळाचा विचार करा. आज आम्ही ज्या समस्यांना तोंड देत आहोत त्या समस्याचे उत्तर आमच्याकडे नाही, कारण आमची तशी हिंमत नाहीये. या परिषदेच्या माध्यमातून या परिषदेने या नव संशोधकाला वाचक होतील आहे, हिंमत दिलेली आहे, ऊर्जा दिलेली आहे आणि म्हणून 21व्या वर्षानंतर का होईना एक सावित्री कन्या या महाराष्ट्र अखिल भारतीय महाराष्ट्र इतिहास परिषदेच्या अध्यक्ष झालेल्या आहेत. या त्रिमूर्ती पवन प्रतिष्ठानच्या इतिहासामध्ये आजच्या अधिवेशनाचा हा काळ सुवर्णाक्षरे लिहिला जाणार आहे आणि म्हणून या प्रतिष्ठानच्या वतीने जे काय पुढे या ठिकाणी आपल्याला राहणार आहे, परंतु निवासा हा परिसर हा मध्यवीन काळाशी अनेक वर्ष जोडलेला आहे. मी थोडस प्राचीन उल्लेख करतो, या ठिकाणी 25 किलोमीटर पासून दारोबाद शहर आहे, निवास आहे, पुरातत्व ठिकाण आहे, 70 किलोमीटर जोडी सारखं ठिकाण आहे. ही आमच्या कृषी संस्कृती होत्या, प्राचीन काळातील कृषी संस्कृती होत्या, परंतु आध्यात्मिक त्या संशोधनापासून वंचित आहे, उपेक्षित आहे. आम्हाला फक्त सम्राटांचा इतिहास माहित आहे, शहरी शाहचा इतिहास माहित आहे, राजेशाहीचा इतिहास माहित आहे,
याची खास खरीवर आम्ही जाणीव तोडून आम्ही दुर्लक्ष करतो आणि त्याचा कालिकार भाव आम्ही शोधत नाही. आपण सम्राट अकबराला सम्राट म्हणतो का म्हणतो? सम्राट अकबर कोणी निर्माण केला त्याचा कार्यकारण भाव शोधणं गरजेचं आहे. या अकबराचे आई आणि वडील परकीय राजांनी पळून लावला असताना त्या राजाने आपली पत्नी एका राजपूत राजाच्या स्वाधीन केलेली होती, ती गर्भवती होती. त्या राजपूत राजांनी आपल्या कन्येसारखा तिचा सेवा केली. अकबराचा जन्म झाला, अकबरावर इस्लामिक संस्कार केले आणि मग यातून आपल्याला एक कार्यक्रम भाव समजतो, स्पष्ट होतो की अकबरांचे राजकुमारांचे संबंध घनिष्ठ भविष्य काळामध्ये कसे झाले या संस्कारातून झालेले आहे, या मानसभावातून झालेले आहे. हा या इतिहासातील खास खळगे, या इतिहासातील खिंडारे बुजवण्यासाठी आम्हाला उपयुक्त ठरणार हा का नाही. दुसरे एक मी उदाहरण एक देतो. ज्यावेळी सेनचे आरोग्य वाघमधमध्ये होते त्यावेळी एक संत परदेशातून मराठवाड्यात आले, ज्यांचं नाव जागरूकच्या बाबा होत. त्यांनी औरंगजेबाची औरंगजेबाने त्यांची परवानगी मागितली, भेटली, त्यांनी ती नाकारली. ते जालन्याला गेले, जालन्याला गेल्यानंतर त्यांनी तिथं आपलं भ्रष्टाचार पाठवलं, आश्रम स्थापन केला. या आश्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांनी जागा दान दिली. एवढंच नव्हे तर त्यांना दैनंदिन जीवनाची जी भांडी होती ती भांडी पण त्यांना दान दिली आहे. हा इतिहास आम्ही सांगू शकत नाही का? हा याच्यावर आम्ही कार्यक्रम भाव स्पष्ट करू शकत नाही का? हे आमचे आजच्या समस्यामध्ये निर्माण झालेल्या समस्याला ही उत्तर आहे. आम्ही आज जातीच्या धर्माच्या पलीकडे विचार करणार का नाही करणार? यादव डिंगरीच्या राज्य दक्षिण भारतामध्ये यादवचं राज्य स्थापन केलं, हिंदू पण पसायचं राज्य स्थापन केलं, त्या ठिकाणी अजूनही यादवचा तुकडा नाही आहे. मग यादवांना विसरायचं का? या समतावादी राजांना, या आर्थिक क्रांती करणाऱ्या या मध्यवर्ती कालावधीमध्ये आपण जर विचार केला, मध्यवर्ती कालावधीमध्ये जाती संस्था होते का? होत्या तर त्या ठिकाणी जाती जमिनी झाल्यात का? याचा आम्ही विचार करत नाही. या जी आजची जी सामाजिक परिस्थिती आहे, आजची जी आर्थिक परिस्थिती निर्माण झालेली आहे, यासाठी कोणालाही दोष देता कामा नये. कारण हा इतिहासकारांचा दृष्टिकोन हा असाच असला पाहिजे का? मी सत्य सांगण्याचा प्रयत्न करेन, वस्तुनिष्ठ सांगण्याचा प्रयत्न करेन, लिहिण्याचा प्रयत्न करेन, सोडण्याची हिंमत करेन. आणि म्हणून अशा प्रकारची अधिवेशनं, अशा प्रकारची परिषदा हे अत्यंत महत्वाचे आहे. मी फार बोलणार नाही.